गुड मॉर्निंग बाळांनो, कसे आहात? खूप दिवस आपण भेटलो नाही. तर मी थोडे दिवस आजारी होतो, त्यामुळे मी तुम्हाला भेटलो नाही. पण आता माझी तब्येत खूप छान आहे. आता आपल्याला रेग्युलरली अभ्यास करता येईल. तर आपलं पहिलं युनिट जे आहे, तर ते पहिल्या युनिटचा आपण अभ्यास केलेला आहे. मी नंतर तुम्हाला कोणते कोणते त्यातले भाग आहेत किंवा कोणता कोणता अभ्यासक्रम नाही आहे, तर मी ते नंतर पाठवतो. तर बाळांनो, आज आपण पेज नंबर 15वर युनिट 2 वरची पहिली कविता, त्याला ककू म्हणा किंवा कुकू म्हणा, तर हा कोकिळ पक्षी, त्याची ही कविता आहे आणि ती आज आपल्याला अभ्यास करायची आहे. तुमचा अभ्यास व्यवस्थित चालू आहे मी बघतो इतर विषयाचा, तसा आता इंग्रजीचाही अभ्यास तुम्ही यापुढे व्यवस्थित चालू करायचा आहे. पहिला मी ही कविता वाचतो. पेज नंबर 15. सगळ्यांनी ओपन युअर बुक, पुस्तक तुमचं ओपन करा. तर बघा ही कविता. कुकू कुकू व्हॉट डू यू डू? इन एप्रिल आय ओपन माय बिल. इन मे आय सिंग ऑल डे. इन जून आय चेंज माय ट्यून. इन जुलै ऑलवेज अवे आय फ्लाय. इन ऑगस्ट गो गो आय मस्ट. तर बाळांनो, ही कविता आहे. तर कुकू म्हणजे हा कोकिळ पक्षी, आणि तुम्हाला माहीत आहे की गाणारा पक्षी, सर्वात सुंदर गाणारा पक्षी कुठला असेल तर हा कुकू आहे किंवा ककू आहे. त्याला कोकिळ म्हणतात पक्षी. आणि हा पावसाळ्याच्या वेळेला की तुम्हाला इशारा करतो की बाबा आता पाऊस येणार आहे, पावसाळा सुरू होणार आहे. त्याच्या गाण्याची ट्यून ही बदलत जाते आणि त्याच्याविषयी ही कविता ही सांगितलेली आहे. तर ही कविता तुम्ही माझ्यासोबत रिपीट करणार आहात. कुकू कुकू Cuckoo, cuckoo. व्हॉट डू यू डू? What do you do? इन एप्रिल In April, आय ओपन माय बिल. I open my bill. इन मे In May, आय सिंग ऑल डे. I sing all day. इन जून In June, आय चेंज माय ट्यून. I change my tune. इन जुलै In July, अवे आय फ्लाय. away I fly. इन ऑगस्ट In August, गो go गो आय मस्ट. go I must. तर कुकू कुकू व्हॉट डू यू डू. आता हा कोकिळ पक्षी तो काय करतो? व्हॉट डू यू डू, तर तू काय करतोस? इन एप्रिल आय ओपन माय बिल. म्हणजे हा कोकिळ पक्षी जो आहे तो एप्रिल महिन्यामध्ये ओपन म्हणजे उघडणे, बिल म्हणजे चोच, म्हणजे त्याची चोच तो उघडतो. इन मे आय सिंग ऑल डे. मे महिन्यामध्ये पूर्ण दिवस तो गाणं गातो. इन जून आय चेंज माय ट्यून. जूनमध्ये त्याची जो आवाज आहे तो बदलतो. इन जुलै, आणि जुलै महिन्यामध्ये अवे आय फ्लाय, मी उडून जातो. इन ऑगस्ट गो गो आय मस्ट, आणि ऑगस्टमध्ये मला तरी माझं घरटं सोडून दुसरीकडे जावंच लागतं. तर ह्या कवितेमध्ये काय सांगितलं आहे की हा जो कोकिळ पक्षी एप्रिल महिन्यामध्ये तो जर म्हणजे त्या अंड्यातून तो जर जन्माला आला, तर ते पिलू आहे, तर ते पिलू ते एप्रिल महिन्यामध्ये त्याची चोच काय करतो? उघडतो. म्हणजे तो आवाज काढतो किंवा त्या काळामध्ये त्या महिन्यामध्ये तो बोलतो. इन मे आय सिंग ऑल डे. मे महिन्यामध्ये हा जो कोकिळ पक्षी आहे तो पूर्ण दिवस बोलत असतो. इन जून आय चेंज माय ट्यून. आणि जून महिन्यामध्ये त्याचा जो आवाज आहे, त्याचं जे गाणं आहे त्याचं पूर्णपणे बदलतं. इन जुलै अवे आय फ्लाय. आणि जुलै महिन्यामध्ये हा पक्षी अवे आय फ्लाय म्हणजे दूर दूरपर्यंत उडत जातो. इन ऑगस्ट गो गो आय मस्ट. आणि ऑगस्टमध्ये मला गेलंच पाहिजे असा हा पक्षी म्हणतो. तर बाळांनो, ही एवढीशी छोटीशी कविता आहे, ती तुम्ही सारखी सारखी वाचा. ही कविता लिहून ठेवा. खालती बघा फाइंड द रायमिंग वर्ड्स इन द पोएम. ह्या कवितेतले रायमिंग वर्ड्स म्हणजे यमक साधणारे शब्द. कुकू, डू, एप्रिल, बिल, मे, डे, जून, ट्यून, जुलै, फ्लाय, ऑगस्ट, मस्ट. हे जे शेवटचे शब्द आहे ते रायमिंग वर्ड करताना ते सारखे वाचायचे, आणि सारखा जर सिमिलर टून आला म्हणजे दोघांचं आहे, जसं आता एप्रिल बिल म्हणजे ह्याचा जो ट्यून आहे तो जर सारखा असेल तर त्या शब्दांना रायमिंग वर्ड्स म्हणतात.
तर हे या कवितेतील तुम्ही रायमिंग वर्ड्स लिहायचे. लिसन टू द नेम्स ऑफ मंथ टिक वन दॅट आर देअर इन दिस पोएम. ह्या कवितेमध्ये जे महिन्यांची नावं आहेत तर तुम्ही ती लिहून काढायची आहेत. तर खरं तर ही चौथी ॲक्टिव्हिटी आहे. कॉपी द नेम्स ऑफ मंथ. सगळ्या महिन्यांची इथं नावं आहेत आणि ती मराठीमध्ये लिहा म्हणून सांगितलं. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. हे तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी 4 ही परीक्षेला नाही आहे, पण तुम्हाला अभ्यासातलं काही यावं, तुम्हाला सगळ्या महिन्यांची नावं यावं यासाठी तुम्ही रिव्हिजन म्हणून, तुमच्या फक्त छंद म्हणून, तुम्हाला अभ्यासात यावं म्हणून ही ॲक्टिव्हिटी तुम्ही करू शकता. तर बाळांनो, ही कविता आपण तशी ती पाहिली. त्यानंतर आपण पेज नंबर 16 वर द लिटिल रेड हेन. द लिटिल रेड हेन ही हा जो लेसन्स आहे किंवा कवितासारखा ही गोष्ट आहे तर ती बघूया. द लिटिल रेड हेन. A little red hen lived on a farm with a cat, a dog, and a duck. One day she found a few grains of wheat. Who will sow the wheat? She said. Not I, said the duck. Not I, said the cat. Not I, said the dog. Very well then, said the little red hen. I will. So she sowed the wheat. After some time, the wheat grew tall with ears full of grain. Who will cut the wheat? asked the little red hen. Not I, said the duck. Not I, said the cat. Not I, said the dog. Very well then, said the little red hen. I will. So she cut the wheat. Now she said, who will thresh the wheat? Not I, said the duck. Not I, said the cat. Not I, said the dog. Very well then, said the little red hen. I will. So she threshed the wheat. When the wheat was threshed, she said, who will grind the wheat? Who will grind the wheat? Not I, said the duck. Not I, said the cat. Not I, said the dog. Very well then, said the little red hen. I will. So she ground the wheat. When the wheat was ground into flour, she said, who will bake the bread? Not I, said the duck. Not I, said the cat. Not I, said the dog. Very well then, said the little red hen. I will. And she baked a lovely loaf of bread. Then she said, who will eat the bread? Oh, I will, said the duck. Oh, I will, said the cat. Oh, I will, said the dog. Oh no, oh no, you won't, said the little red hen. I will. And she called her chicks, and they all ate up a lovely loaf of bread. There is a little red hen. बाळांनो, इथे बघा एक लाल कोंबडी आहे पेज नंबर 16 वर. आणि इथे अ लिटिल रेड हेन लिव्ड ऑन अ फार्म विथ, म्हणजे एक लाल कोंबडी एका शेतामध्ये राहते. विथ अ कॅट, तिच्यासोबत मांजर आहे. अ डॉग, इथे तो कुत्रा पण आहे. डक, बदक पण आहे. वन डे सी फाउंड अ फ्यू ग्रेन्स ऑफ व्हीट. तिला एक दिवशी गहू सापडले असे. बघा, एक लाल कोंबडी एका शेतामध्ये आहे आणि त्या शेतामध्ये तिच्यासोबत कुत्रा आहे, मांजर आहे आणि बदक पण आहे. आणि एक दिवशी तिला असे गहू मिळाले वाट्यामध्ये. हू विल सो द व्हीट, सी सेड. तिनं म्हणाले की हे गहू कोण पेरेल? नॉट आय, सेड द डक. बदक म्हणाला मी नाही. नॉट आय, सेड द कॅट. मांजर म्हणाला मी पण नाही. नॉट आय, सेड द डॉग. कुत्रा पण म्हणाला मी नाही पेरणार. व्हेरी वेल देन, सेड द लिटिल रेड हेन. ती लाल कोंबडी म्हणाले ठीक आहे मग. आय विल, मी करतो. सो सी सो द व्हीट. आणि तिनं ते गहू पेरले. आफ्टर सम टाइम द व्हीट ग्रू टॉल. काही वेळानंतर ते गहू जमिनीत गेल्यानंतर कुणीच पेरले नाही, त्या लाल कोंबडीने पेरले. आणि नंतर ती म्हणाली, आफ्टर सम टाइम द व्हीट ग्रू टॉल विथ इयर्स फुल ऑफ ग्रेन. त्याला धान्य आलं. हू विल कट द व्हीट, गहू कोण कापेल? आस्क्ड द लिटिल रेड हेन. ती लाल कोंबडी म्हणाली. नॉट आय, सेड द डक. बदक म्हणाला मी नाही कापणार. नॉट आय, सेड द कॅट. कॅट पण म्हणाला मी नाही कापणार. नॉट आय, सेड द डॉग. डॉग पण म्हणाला मी नाही. व्हेरी वेल देन, ठीक आहे मग, सेड द लिटिल रेड हेन. आय विल. सो सी कट द व्हीट.
आणि तिनं ते गहू कापला. नाव सी सेड हू विल थ्रेश द व्हीट. आता तो गहू कापल्यानंतर म्हणजे तिनंच तो पेरला, तिनंच तो कापला, बाकीच्यानं कुणीही कापला नाही. नंतर ती बोलली सी सेड हू विल थ्रेश द व्हीट. गहू झोडतात माहिती असे धान्य झाल्यानंतर, ते झोडेल कोण? नॉट आय सेड द डक. डक म्हणाला मी नाही. नॉट आय सेड द कॅट. कॅट पण म्हणाला मी नाही. नॉट आय सेड द डॉग. कुत्रा पण म्हणाला मी नाही. व्हेरी वेल देन. कोणीच झोडले नाही, त्यामुळे ठीक आहे मग. सेड द लिटिल रेड हेन. आय विल. मी करेन. सो सी थ्रेश द वेट. आणि तिनंच तो गहू झोडला. वेन द व्हीट वॉज थ्रेश सी सेड हू विल ग्रीन द व्हीट. नंतर तो गहू झोडल्यानंतर ती म्हणाली की हा गहू कोण दळून आणेल, ग्रीन कोण करेल, ग्राइंडेड कोण करेल. नॉट आय सेड द डक. बदक म्हणाला मी नाही करणार. नॉट आय सेड द कॅट. मांजर पण म्हणाला मी नाही करणार. नॉट आय सेड द डॉग. डॉग पण म्हणाला मी नाही करणार. व्हेरी वेल देन. ठीक आहे. सेड द लिटिल रेड हेन. आय विल. मी करेल. सो सी ग्राउंड द व्हीट. आणि कोणीच केल्यानंतर तिनंच तो गहू दळून आणला. वेन द व्हीट वॉज ग्राउंड इन अ फ्लोअर सी सेड हू विल बेक द ब्रेड. नंतर गव्हापासून पाव बनवतात, त्यामुळे ती म्हणाली की पाव कोण बनवायचं पिठापासून. नॉट आय सेड द डक. बदक म्हणाला मी नाही. नॉट आय सेड द कॅट. कॅट पण म्हणाला मी नाही. नॉट आय सेड द डॉग. डॉग पण म्हणाला मी नाही. व्हेरी वेल देन. ठीक आहे. सेड द लिटिल रेड हेन. आय विल. मी करेन. अँड सी बेक अ लवली लोफ ऑफ ब्रेड. आणि तिनं पावाची एक लादी अशी त्या गव्हाच्या पिठापासून बनवली. देन सी सेड हू विल ईट द ब्रेड. नंतर शेवटी त्या लाल कोंबडीनं त्या सगळ्यांना विचारलं की बाबा आता पाव कोण खाणार. ओ आय विल सेड द डक. बदक म्हणाला ओके मी खाईन. ओ आय विल सेड द कॅट. कॅट पण म्हणाला मी पाव खाईन. ओ आय विल सेड द डॉग. कुत्रा पण म्हणाला मी पाव खाईन. ओ नो यू वोंट. नाही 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 तुम्ही नाही, म्हणजे तुम्ही पेरला नाही, काही नाही. सेड द लिटिल रेड हेन. आय विल. आता मी खाईन. देन अँड सी कॉल्ड हर चिक्स अँड दे ऑल एट ऑफ द लवली लोफ ऑफ ब्रेड. नंतर त्या कोंबडीनं आपल्या सगळ्या पिलांना बोलवलं आणि त्या पिलांना सगळे पाव खायला दिला. ह्या लेसन्समधून किंवा ही पोएम्समधून आपण काय शिकलो तर बाळांनो की जे लोक आळसी आहेत त्यांना काय खायला मिळत नाही. तर हाही लेसन्स व्यवस्थित तुम्ही वाचा, काळजीपूर्वक वाचा. त्याचे मी शब्दात पाठवतो, ते शब्दात पाठांतर करा आणि तो समजून घ्या. आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.